नमस्कार, मी तेजस किचन या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे। आज आपण मस्त चमचमीत कोळंबीचा भात किंवा कोळंबी पुलाव कसा करायचा ते बघणार आहोत। करायला अगदी सोपा पण चवीला खूप छान आणि साहित्याचं म्हटलं ना तर ते सहज आपल्या घरी उपलब्ध असतात। कोळंबी आणायचा अवकाश की लगेच करायला घ्याल। चला तर मग रेसिपीला सुरुवात करू। 1 वाटी तांदूळ आपल्याला पाण्यामध्ये भिजत ठेवायचे आहे। मी इथे बासमती तांदळाचा वापर केला आहे। बासमती तांदूळ नसतील तर दुसरा कोणताही तांदूळ ज्याचा भात थोडा सुट्टा होतो तो तुम्ही वापरू शकता। आता आपण कोळंबी किंवा प्रॉन्स जे आहेत ते मॅरिनेट करून घेऊया। इथे मी जवळपास 200 ग्रॅम प्रॉन्स साफ करून घेतले आहे आणि मॅरिनेशनसाठी मी टाकते आहे 1 चमचा मीठ, 1 चमचा हळद आणि अर्धा लिंबाचा रस। आता हे सगळं छान मिक्स करून आपण ह्याला थोड्या वेळासाठी असंच ठेवून देऊया। तर आपली तयारी झालेली आहे। आता लगेच पुलाव करायला घेऊ। त्यासाठी मी एका पातेल्यामध्ये घेतले आहे 3 चमचे तेल। शक्यतो अशाच पसरट भांड्याचा वापर करायचा जेणेकरून पुलाव छान मोकळा होतो। आता तेल चांगलं गरम झालेलं आहे। यामध्ये मी घालते आहे 2 हिरवी इलायची, 3 काळी मिरी, 3 लवंग आणि 2 तेजपत्ता। हे खडे मसाले आपल्याला हलकेसे भाजून घ्यायचे आहे आणि त्यानंतर मी यामध्ये घालते आहे 1 मोठा उभा चिरून घेतलेला कांदा। कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा। आता यामध्ये मी घालते अद्रक लसूणची पेस्ट आणि 1 मोठा बारीक चिरलेला टोमॅटो। आता या सर्वांना आपल्याला छान परतून घ्यायचं आहे। इथे मी कांदा आणि टोमॅटो छान मऊ होईपर्यंत परतून घेतलाय। आता यामध्ये घालूया मसाले। 1 चमचा हळद, 2 चमचे लाल मिरची पावडर, 1 चमचा जिरा पावडर आणि 1 चमचा गरम मसाला। आता हे मसाले सुद्धा आपल्याला छान परतून घ्यायचे आहे। मसाले चांगले परतले की त्यामध्ये मी मॅरिनेट केलेले प्रॉन्स घालते आहे। हे प्रॉन्स आता आपल्याला या मसाल्यासोबत मिसळून घ्यायचे आहे। आता याला मी 2 ते 5 मिनिटं झाकून ठेवते आहे। इथे गॅसची फ्लेम आपल्याला कमी ठेवायची आहे। आता हे प्रॉन्स सुद्धा अर्धे शिजले आहेत आणि मसाल्याला सुद्धा छान तेल सुटलं आहे। यामध्ये मी घालते आहे बारीक चिरलेली कोथिंबीर आणि 1 वाटी तांदूळ जो आपण भिजत ठेवलेला त्याला मी एकदा स्वच्छ पाण्याने धुवून घेतला आहे आणि तो मी यामध्ये घातला आहे। आता या तांदळाला हलक्या हाताने आपल्याला मसाल्यासोबत मिसळून घ्यायचं आहे आणि यामध्ये मी घालते आहे चवीपुरतं मीठ आणि 2.5 कप गरम पाणी। पाण्याचं प्रमाण सांगायचं झालं तर आपले तांदूळ व्यवस्थित पाण्यामध्ये भिजून अगदी जरासं पाणी वर राहिलं पाहिजे एवढं पाणी मी यामध्ये घातलं आहे। आता भाताला एक उकळी आली की आपण त्याला झाकून ठेवणार आहोत आणि मंद आचेवर तांदूळ चांगला शिजू द्यायचा। एक 5 ते 7 मिनिटं झालेली आहे। आता गॅस बंद करून घ्यायचा आणि आपण बघूया। हे बघा, आपला तांदूळ मस्त शिजलेला आहे आणि भात सुद्धा बिर्याणी भातासारखा मोकळा झालेला आहे। यातली कोळंबी सुद्धा अगदी व्यवस्थित शिजलेली आहे। आता यावर टाकून घेऊया बारीक चिरलेली कोथिंबीर आणि मस्त गरमागरम सर्व करूया। तर अशा प्रकारे आज आपण इथे मस्त चमचमीत कोळंबीचा भात किंवा कोळंबी पुलाव बनवला आहे। याची चव सांगायची झाली तर अगदी बिर्याणीपेक्षाही भारी लागते। तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा। तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की घरी ट्राय करून बघा। व्हिडिओला लाईक शेअर करा आणि अशाच मस्त रेसिपीसाठी तेजस किचन मराठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा।